हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण एकदम झणझणीत व झटपट अशी होणारी कांदापात कशी बनवायची ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी कांदापात स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे। त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून त्याची पेस्ट करून घेणार आहोत। इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात। इथे आपली पेस्ट ही करून झालेली आहे। चला तर आपण भाजी तयार करूया। त्यासाठी इथे कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे। तेल छान गरम झालं की यामध्ये थोडा हिंग टाकून घेणार आहोत। त्यानंतर आपण जे मिरची आणि जिऱ्याची पेस्ट केली आहे तीही टाकून घेणार आहोत। मिरची तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे। त्यानंतर यामध्ये आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली भाजी टाकून घेणार आहोत। भाजी टाकून झाल्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। जोपर्यंत आपली भाजी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राइब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। व्यवस्थित अशी भाजी परतवून घ्यायची आहे। ही भाजी अतिशय झटपट व अगदी टेस्टी अशी बनते। ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही एन्जॉय करू शकतात। त्यानंतर भाजीमध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। भाजी जी आहे ती अंगच्या पाण्यातच व्यवस्थित अशी शिजते, त्यामुळे वरतून एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नसते। इथे शेंगदाणेही भाजून घेतलेले आहे। जोपर्यंत आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण शेंगदाण्याचा जाडा भरडा असा कूट तयार करून घेणार आहोत। इथे बघू शकतात भाजी व्यवस्थित अशी शिजला गेलेली आहे। चला तर आता आपण शेंगदाण्याचा कूट यावर घालून घेऊया। भरपूर असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, म्हणजे भाजी खूप टेस्टी लागते। ही भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडते। ही भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात। अगदी झटपट व मस्त अशी बनते। तुम्ही बघू शकतात इथे आपली मस्त व झटपट अशी कांद्याची पात रेडी झालेली आहे। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।